पुण्यातील गुडलक चौकामध्ये विद्यार्थी काँग्रेसनं आंदोलन केलंय। फलटणमधील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणी हे आंदोलन करण्यात आले। डॉक्टरला आत्महत्येसाठी प्रवृत्त करणाऱ्यांवर कारवाईची मागणी करण्यासाठी म्हणून हे आंदोलन केलं गेलं। अत्यंत गंभीर आहे आणि स्वतः पोलीसच जे रक्षक आहेत ते जर भक्षक होत असतील तर न्याय कुणाकडे मागायचा? गेल्या 6 महिन्यापासून ती पीडिता न्याय मागत होती आणि पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं। त्यामुळे कुठेतरी निष्पक्ष चौकशी होण्यासाठी सीबीआय मार्फत चौकशी झाली पाहिजे। गृहमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि चौकशी करणारे पोलीस अधिकारी कोण आहेत तेच पोलीस अधिकारी ते दोषी ज्यांनी आरक्षणासाठी लढणाऱ्या मराठा मायमाऊलीवर लाठीचार्ज केला होता त्याचा सुद्धा अजून तपास झाला नाही तर हे काय न्याय देणार? यामुळे निष्पक्ष चौकशीसाठी सीबीआय चौकशी झाली पाहिजे आणि जे कोण खासदार कोण आहेत ते सत्ताधारी पक्षाचे खासदार त्यांचे पीए कोण आहेत हे समोर येणं गरजेचं आहे। उघडपणे हे दिसतंय की सरकार असेल किंवा सरकारमधले लोक असतील प्रशासन असतील हे आरोपीला वाचवण्याचा प्रयत्न करतायत। आरोपीला फाशी झालीच पाहिजे।